नमस्कार मित्र. आयुष्यात कधीतरी कोणे एकेकाळी कुठेतरी घडून गेलेल्या घटनेची किंवा कोणाच्या तरी बरोबर घडलेल्या परिस्थितीची फ्रेम म्हणजे ही कविता आहे. ह्याशिवाय वेगळे शब्द त्या परिस्थितीला देताच येणार नाही असं मला वारंवार वाटत राहतं. प्लॅटॉनिक रिलेशनशिप आणि त्यावर लिहिलेली ही कविता अर्थात बऱ्याच जणांना माहिती असेल, तरीही ऐकताना पुनःप्रत्ययाचा आनंद येईल अशी आशा करतो. सादर करतोय वैभव जोशी लिखित कविता डोह. एखादा डोह असू द्यावा अथांग, एखादा डोह असू द्यावा अथांग, कुठल्याही क्षणी हक्काने जावं, आपलं प्रतिबिंबही पडणार नाही अशा अंतरावर बसून बघत राहावं. आपण डोहाकडे आणि डोहाने आपल्याकडे. एखादा डोह असू द्यावा अथांग, कुठल्याही क्षणी हक्काने जावं आणि आपलं प्रतिबिंबही पडणार नाही अशा अंतरावर बसून बघत राहावं. आपण डोहाकडे आणि डोहाने आपल्याकडे. ना आपल्या चेहऱ्यावर तृष्णा ना त्याच्या पाण्यावर तरंग, ना आपल्या चेहऱ्यावर तृष्णा ना त्याच्या पाण्यावर तरंग, मुळात अपेक्षाच नसतील तर कसला आलाय अपेक्षाभंग. डोळ्यानेच विचारावं त्याला, डोळ्यानेच विचारावं त्याला, हा स्थायी भाव कुठून मिळाला. डोळ्यानेच विचारावं त्याला, हा स्थायी भाव कुठून मिळाला. आणि हलकेच एखादं पान आपल्या दिशेने सरकवत त्यानेही दाखवून द्यावं, बरीच आंतरिक उर्मी आहे पण तळा. अशावेळी ते पान पुन्हा पाण्यात सोडून द्यावं. अशावेळी ते पान पुन्हा पाण्यात सोडून द्यावं, कारण हाती आलेला प्रत्येक पुरावा वापरायलाच पाहिजे असं नाही आणि प्रत्येक डोहाचा तळ गाठायलाच पाहिजे असं नाही. प्रत्येक डोहाचा तळ हा गाठायलाच पाहिजे असं नाही. पुन्हा एकदा सांगतो, वैभव जोशी लिखित डोह ही कविता वाचताना मनाला प्रत्येक वेळी पुनःप्रत्ययाचा आनंद होतच राहतो. काही नाती अशी असतात ज्यांना अधोरेखित करणं, ज्यांना नात्याच्या संज्ञेच्या चौकटीत बांधणं आणि त्यांच्याकडनं तशा पद्धतीच्या अपेक्षा करणं आणि त्यांच्या अपेक्षा, समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा फुलफिल करणं हे गरजेचं नसतंच. मग तर कुठलीही अपेक्षा नसलेली अशी नाती, निरपेक्ष, निराकार, निरामय, हिनीची बाराखडी ज्या नात्याच्या गुंफणीला सच्चैलपणे न्याय देते, अशी नाती तुम्ही कधी अनुभवली आहेत का? आणि जर हो, अनुभवली आहे तर ही कविता तुम्हाला पुनःप्रत्ययाचा आनंद देते का वाचताना किंवा ऐकताना? नक्की सांगा. तुमच्यासाठी पुन्हा एकदा असंच काहीतरी घेऊन येईल तुमचा मित्र खास प्रसाद. तोपर्यंत वाट पहा. काळजी घ्या. धन्यवाद.